त्या काय रे आपल्या तांदूळ सोमता पता त्याला कोणाच्या थांब ऐथे आणि एरीतल्या हातात देणार नारळ घ्या हातात तुझ्या हां हां जा ही आपल्याकडे शेवट म्हणजे नारळ देऊची पद्धत असता निम्याक नारळ देतात बाळा हे जेवणकर साहेब नाही जोडा मग जेवण का जोडा जोडा हां आणि भाऊजी जेवणकर अशा प्रकारे आपलं आजचं माळ संपलं झालेलो पितरांचे आशीर्वाद रितल्याक असत गेमर मध्ये मोठं जावतो गेमर मध्ये हा पॉइंटचे पावडरचे डबे घेऊन चालतात काय चालू असतं त्याचा